पर्यंत जायला अलाव आहे. आम्ही सोडून अख्ख्या ह्याच्यात कोणीच नाहीये. गाडीचे टायर्स दाखवते आणि हेच नाही तर सगळ्याच बाजूचे टायर्स. हे गाईज, वेलकम बॅक टू माय चॅनल. सो आज मी आलेली आहे माझ्या घराच्या इथेच टेकडी आहे बाणेर हिल तिथे. सो मी आणि भाग्यश्री थार घेऊन आलेलो आहोत. आता मी एका ठिकाणी थार पार्क केलेली आहे. मी तुम्हाला सुंदर नजारा दाखवते. खूप सुंदर वाटतंय. आणि आता जस्ट थोडासा रिमझिम पाऊस होता आम्ही जेव्हा निघालो होतो तेव्हा, आणि आता तो पाऊस थांबलेला आहे. आणि भाग्यश्री वरती सनरूफमध्ये आली आहे आणि मी अशीच आता खाली उतरते. ॲक्च्युली माझे पूर्ण पाय मातीने भरलेत. पाय म्हणजे माझे चप्पल. आज आहे वेनसडे आणि आम्ही 21चं काम लवकर संपवून आज बाहेर आलोय. आज ॲक्च्युली फुल डे पाऊसच पडत होता आणि नेमकं आम्ही इथं आलो आणि पाऊस थांबणं बंद झालंय. आय थिंक ते पण चांगली गोष्ट आहे, कारण म्हणूनच आम्हाला बाहेर निघता येत आहे. आणि एवढा सुंदर असा व्ह्यू आहे आमच्या मागे, तो आम्हाला एन्जॉय करता येतोय. भाग्यश्री इथे आणि ओव्हरऑलच बघायला गेलं तर आम्ही सोडून अख्ख्या ह्याच्यात कोणीच नाहीये. इथे काहीतरी रोडचं काम चाललंय आणि हा व्ह्यू आहे 360 डिग्री. खूप मस्त वाटतं ॲक्च्युली. आणि थोडेसे ढग आलेत. असं वाटतंय की थोड्या वेळात परत पाऊस चालू होईल. सो मी तुम्हाला आजचे ॲक्च्युली गाडीचे टायर्स दाखवते. पूर्ण हालत झाली आहे टायर्सची. आणि हेच नाही तर सगळ्याच बाजूचे टायर्स. ॲक्च्युली इथे मध्ये खूपच जास्त स्लिपरी होतं. ही ॲक्च्युली खूपच जवळ आहे. जर तुम्ही बाणेरमध्ये राहत असाल तर बाणेरमध्येच बाणेर हिल आहे. साईट आम्ही डिस्क्लोज करणार नाही आहोत काय आहे ती, कारण लोकांनी ऑलरेडी इथे येऊन खूपच कचरा केला आहे. हे बघा दिसतंय. आम्ही पण आणलं होतं खायला, पण आम्ही इथे गाडीच्या ह्याच्यात ठेवलंय. इथे हे बघा भाग्यश्री पण काहीतरी पितीये. काय आहे भाग्यश्रीकडे? मी कॉफी पर्सन आहे. सो मी कोल्ड कॉफी होती, तिने लस्सी घेतली आणि आम्ही मस्त इथे बसून एन्जॉय करत पिली लस्सी. मी आता थोड्या वेळात गाडीच्या इथे बसणार आहे टॉपवरती. सो मी आता थारवरती बसली आहे. भाग्यश्री दरवाजा बंद करते. तिला उतरायचं नाही आहे कारण माझी चप्पल ऑलरेडी खराब झाली आहे आणि तिला तिची चप्पल खराब नाही करायची आहे. बिकॉज माझी व्हाईट चप्पल आहे आणि ती पण नवीन. हां, माझी जुनी चप्पल होती आणि ती हिल्सची होती, त्यामुळे मला काही एवढा फरक नाही पडला. माझे पाय तर साफ आहेत. सो या मस्त आहे. हवा खूप छान येते ॲक्च्युली इथे. एकदम फ्रेश वाटते आणि जस्ट पाऊस पडून गेल्यामुळे तर एकदम मस्त वातावरण झालं आहे. हे जर असं ऊन असतं तर इथे एवढी मजा नसती आली. पण हा परफेक्ट वेदर आहे. इथे थांबून इथे गाडी थांबून समोर सिटीचा व्ह्यू बघायचा. लाईक अमेझिंग व्ह्यू. अमेझिंग म्हणजे समजत नाही सांगता येणार रस्ता समोर ओके. बघा मी तुम्हाला व्ह्यू दाखवतो. पाऊस पडायला सुरुवात झाली आहे परत. आम्ही जेव्हा आलो होतो आय थिंक परफेक्ट टाईम होता. पाऊस पण थांबला होता आणि ओव्हरऑलच छान वाटतं. ॲक्च्युली किती वाजले आता भाग्यश्री? 6 वाजले. आय थिंक फोनमध्ये एवढं दिसत नाही आहे. काय मस्त धुकं पडलं आहे तिथे असं जन्नत. सिटीच्या जवळ लांब. तुम्हाला काय गरज आहे एवढं लांब वगैरे कुठे जायची? एकदमच जवळ आहे. ही प्लेस जी आहे ना खूप अंडररेटेड आहे आणि आय फील अंडररेटेडच राहिलं पाहिजे. सो भाग्यश्रीला काहीतरी बोलायचं आहे. ती मला काहीतरी सांगत होती. मला वाटलं की ते तुम्ही पण ऐकलं पाहिजेत. सो भाग्यश्री सांग काय म्हणत होती तू? तो एक्झॅक्ट समोर मला मी जिथे राहते ती बिल्डिंग दिसते. मी रोज माझ्या घराच्या बाल्कनीमध्ये येते आणि रोज सकाळी किंवा संध्याकाळी तिथे उभं राहून मी समोरचा हा सुंदर जो डोंगर आहे माझ्या घरासमोर तो एन्जॉय करते. पण आत्ता मी या डोंगरावर आली आहे आणि इथून मी पूर्ण सिटीचा व्ह्यू बघते आहे आणि स्वतःचं घर पण मला लोकेट झालंय की येस मी तिकडून उभी राहून मी इकडे बघत असते. भारी, एकदम भारी.
भारी. आपल्या वरती पण बघ ना किती सुंदर ढग दिसत आहेत. कसला आवाज होता, डेंजर आवाज होता. डेंजर आवाज होता. काहीतरी मोठं झालं असं. भाग्यश्री तर घाबरून खालीच बसली. पण थोडं धूर येतो असं वाटतं की नाही? अगं हो, इव्हन याच्यात पण असं वाटतंय की वरती काहीतरी वाईट वाईट आहे. आम्ही ऍक्च्युली आलो ना तेव्हा तिकडे आम्हाला वरती जायचं होतं त्या हिल वरती, आणि आम्ही तिथपर्यंत त्याच्या बेसपर्यंत गाडी पण घेऊन गेलो होतो. ॲक्च्युली तिथे आय थिंक हाफ हिलपर्यंत जायला अलाव आहे, पण तिथे काहीतरी रोडचं काम चाललं होतं, तर मे बी आता त्या कामाच्या रिलेटेडच तो आवाज असेल. पण आता तुम्ही बघू शकता खूपच धूर आला आहे बघा. काय एक्झॅक्टली आहे काय माहिती नाही. इव्हन इथले पक्षी पण घाबरून उडून गेले सगळे. भाग्यश्रीने पण गाडी पकडली होती. भाग्यश्रीने पण गाडी पकडली होती. हो या, तुम्हाला मोरांचा आवाज ऐकायला आला? खूप सुंदर आवाज येतोय. ऍक्च्युली मोरांचा आवाज येतोय. मग बर्ड्सचा आवाज येतो ऍक्च्युली. हा, वेगवेगळे पण बाकी पण बर्ड्स आहेत बरेच. हो, शांतपणे ऐकायला. सो पाऊस चालू झालाय. मी मगाशी जसं बोलले, आम्ही थोडा आम्हाला तो पॅच मिळाला ज्याच्यामध्ये पाऊस नव्हता, आणि मग मी बाहेर येऊन बसले होते. तुम्ही मागे पूर्ण ढग वगैरे बघू शकता. ते त्या जे काय झालं त्याच्या रिलेटेड ढग आहेत, आणि आता पाऊस पडतोय. सो आम्ही आमचं सनरूफ आहे ते बंद करतोय, कारण गाडी आतून ओली होती. माझा चष्मा पण पूर्ण भिजायला लागलाय. सो येस, आता मी गाडीत जाऊन बसते आणि मग परत मी तुमच्याशी बोलते. चष्मा पूर्ण भिजलाय आणि आय थिंक मी पण भिजली आहे. आम्ही आता फायनली गाडीत येऊन बसलोय, आणि खूप चिखल पण झालाय. तर जास्त पाऊस यायच्या आधी आपण निघूया ना, तर गाडी फसायची पण शक्यता आहे. आम्ही काय एवढे पण ऑफ रोडिंगचे प्रो ड्रायव्हर नाही आहोत. चलो, आणि आम्ही तर थोडंसं हळूहळू गाडी मागे घेतोय. ऍक्च्युली चिखल असल्यामुळे गाडी ना थोडीशी बघ घसरतीये, पण ठीक आहे. जास्त नाही, आम्हाला थोडासा मेन रोड पर्यंतच जायचंय. सो आय थिंक मेन आम्ही जे आहे ते ऑलरेडी केलेलं आहे. येस, आलो, बाहेर आलो. इथे पण अजून गाडी स्लीप होतीच आहे. आलो मेन रोडला आलेलो आहोत आम्ही. आता हळूहळू सगळे टायर दाखव ना त्यांना. हे भाग्यश्री, खूप लांब नव्हतं, जवळच होतं. आय थिंक खूप छोटासा व्लॉग होता, पण आम्हाला खूप मजा आली. एक आय थिंक अर्धा तास थांबलो आपण. येस, अर्धा तास थांबलो आम्ही इथे हार्डली, पण जेवढं काही थांबलो खूप मस्त वाटलं. आता फुल पाऊस चालू झालाय. आम्ही आता सनरूफ पण बंद केलाय,
कारण आता आम्हाला भिजायची पण भीती वाटते. हो, मोरांचा आवाज येतोय. जवळच असणार आहेत कुठेतरी मोर, पण त्यांना गाडीचा आणि आमचा आवाज मे बी ऐकला असेल त्यांनी, म्हणून ते या बाजूला येत नाहीयेत. राईट. चलो चलो, बाय बाय. थँक्यू फॉर वॉचिंग. बाय बाय. सी यू इन द नेक्स्ट व्लॉग. बाय बाय.